स्वयंसिद्धा, जागर तिच्या कर्तृत्वाचा. शहरातील झोपडपट्टीत एका गरीब कुटुंबात त्यांचे संगोपन झाले. अगदी लहान वयातच असताना त्यांना समजले गेले की ती नर शरीरात अडकलेली एक स्त्री आहे. जेव्हा तिच्या पालकांना तिचे वेगळे वर्तन आढळले तेव्हा त्यांनी उपचारासाठी तिला शहरातील एका पुजाऱ्याकडे नेले. तिला मंदिरातच देवदासी परंपरा लाभली. शाळेतील मुलामुलींचे टोमणे आणि परिसरातील मुलांकडून लैंगिक छळ, समाजातील लोकांकडून तिरस्कार तर मिळतच होता, पण तरीही खचून न जाता जिद्दीने उभे राहिल्या. मी शिक्षणाशिवाय जगू शकत नाही, शिकावे आणि समाजासाठी काहीतरी वेगळे करावे असे ठरवूनच आलेल्या संकटांना तोंड देत राहिल्या आणि यशस्वीरित्या आपला अभ्यासक्रम पूर्ण केला आणि पदवीही मिळवली. श्रीदेवीजींनी तृतीयपंथी समाजातील पहिली पदवीधर म्हणून इतिहास घडवला. श्रीदेवी यांचा हा प्रवास खूपच प्रेरणादायी आहे. त्या एका स्वयंसेवी संस्थेत वंचित मुलांना शिकवतात. त्यांनी इंटिरियर डिझायनरची डिग्रीही घेतली आहे. त्या मेकअप आर्टिस्ट आहेत, भरतनाट्यम नर्तक आणि अभिनेत्री देखील आहेत. पण पात्रता असूनही फक्त त्यांच्या ह्या अशा असण्याने त्यांना नोकरी मिळत नाही आहे. तर जाणून घेऊया श्रीदेवी यांचा संघर्षमय प्रवास. आपल्या समाजात ना तृतीयपंथी समाजाबद्दल नेहमीच नावडती भूमिका राहिली आहे. पण असं असूनही हे सगळं सहन करत आज ह्या समाजातील व्यक्ती सगळ्या क्षेत्रात पुढे जाताना दिसत आहे. आज आपल्यासोबत अशाच एका व्यक्तीशी आपण संवाद साधणार आहोत आणि त्यांचा एकाकीपणाकडनं स्वावलंबनाकडे प्रवास जाणून घेणार आहोत. तर आज आपल्या स्वयंसिद्ध आहेत श्रीदेवीजी. श्रीदेवीजी, मालवणी स्वॅग ह्या पेजवर तुमचे मनापासून स्वागत. नमस्कार. तुम्ही आज मला इथे इंटरव्ह्यूसाठी माझं बोलवलं आहे, त्याबद्दल मी तुमचं खूप आभारी आहे. आणि आमच्या समाजाचे जे काही प्रश्न आहेत ते तुम्ही लोकांपर्यंत पोचवतायत ह्याबद्दल तर अजूनच धन्यवाद. श्रीदेवीजी, प्रॉब्लेम सगळ्यांच्याच आयुष्यात असतात, पण असं म्हणावं लागेल की तृतीयपंथी समाजामध्ये थोडे जास्तच असतात. मग तुमचं बालपण, तुमचं कॉलेज लाईफ, बाकी इतर जे तुम्हाला पण असे खूप सारे प्रॉब्लेम्स एक्स्ट्रा आले असतील ते तुम्ही कसे फेस केलेत आणि सोसायटीच्या ज्या वेगळ्या रिॲक्शन होते त्या तुम्ही कशा हँडल केलेत हे आम्हाला ऐकायला आवडेल. मेनली तृतीयपंथी समाज किंवा जो ट्रान्सजेंडर समाज आहे ही एक अंब्रेला आहे किंवा एक छत्री आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर प्रकारच्या कम्युनिटीज भेटतील. ज्याप्रमाणे जोगती समाज आहे, अरवाणी समाज आहे, नपुसंख्याय समाज आहे, जोगिनी समाज आहे. अशा म्हणजे विविध राज्यांमध्ये तुम्ही गेलात तर तुम्हाला विविध प्रकारचे तृतीयपंथी समाज त्यांना वेगवेगळ्या नावाने ओळखले जातात. आता राहिला प्रश्न माझ्याबद्दल की तू जसं प्रमाणे मला विचारलं की माझा प्रवास कसा कुठे सुरू झाला आणि इथपर्यंत कसा आला, म्हणजे जे काही मी सिद्ध केलंय किंवा सहन केला. आता ह्या गोष्टी आत्ता कुठेतरी म्हणजे माणसांच्या समोर येत आहेत. ह्यापूर्वीचा जो काळ होता, काळ म्हणजे जो वेळ होता, कारण आजकालच्या मीडिया आणि वेगवेगळ्या ज्या चॅनल्स आहेत किंवा मीडिया चॅनल्स आहेत, प्लॅटफॉर्म्स आहेत, त्यामुळे आम्हाला कुठेतरी आज ऑपॉर्च्युनिटी भेटते. पण ज्यावेळी मी लहान होते किंवा ज्यावेळी माझं कॉलेज स्कूलिंग होतं त्यावेळी ह्या गोष्टी काहीच नव्हत्या. म्हणजे लोक एका वेगळ्या नजरेने बघायचे. आता जिथे जिथे लोकांना माहीत असतं की सपोज हा देवदासी समाज आहे किंवा जोगती समाज आहे, तर ह्यांना तिथे थोडा वेळ किंवा त्या वेळेपुरतं मांडलं जायचं. परंतु अजूनही त्यांना तितकासा आदर किंवा रिस्पेक्ट अजूनही भेटलेला नाही आहे. त्यांचे प्रॉब्लेम्स तसेच आहेत. त्यांचं लग्न पद्धती आहेत, त्यांना होणाऱ्या मुलांबद्दल प्रॉब्लेम्स आहेत, त्यांचे फॅमिलीचे प्रॉब्लेम्स आहेत, समाजामध्ये एकत्रित येण्याचा प्रॉब्लेम आहे. ह्या सर्व गोष्टी प्रॉब्लेम्स आहेत. कारण तृतीयपंथी म्हटलं किंवा जोगती म्हटलं किंवा अरवाणी म्हटलं, काहीही म्हणा तुम्ही, पण त्यांना एका वेगळ्या दृष्टिकोनातून बघितलं जातं आणि त्यांचा वापर झाला की त्यांना एक म्हणजे काही म्हणतो आपण की त्यांच्याकडे लक्ष दिलं जात नाही किंवा त्यांच्या प्रॉब्लेम्सकडे लक्ष दिलं जात नाही. आता ही माणसांनी केलेली चूक आहे का मुद्दामून आम्हाला मेन प्रवाहापासून लांब ठेवण्याचा उद्देश आहे का काय आहे ते अजूनपर्यंत मला कळालेलं नाही आहे. परंतु ह्याची सुरुवात आय थिंक 1800
ज्यावेळी इंग्रज आपल्या भारतामध्ये चालून आले, त्यावेळी त्या लोकांनी आम्हाला बघितलं आणि त्यांनी जो कायदा केला, जो आत्ता आपला कायदा आता 377 आपण म्हणजे पारित झालेला आहे. तर त्यावेळी जो ब्रिटिश लोकांनी कायदा केलेला, की ट्रान्सजेंडर किंवा देवदासी, जोगती ह्यांना अतिशय म्हणजे त्यांनी खालच्या दर्जाचा त्यांनी एक उल्लेख केलेला. त्याच्यामुळे कुठेतरी आमचा समाज मुख्य प्रवाहापासून खूप मागे होता. तर ह्या सर्व गोष्टी आहेतच. आणि दुसरं सांगायचं म्हणजे माझ्याबद्दल तर खूपच म्हणजे स्ट्रगल आहे आणि खूपच सोसलं, की शाळेत असतानाच म्हणजे देवदासी मी ट्रेडिशनमध्ये आले. त्याच्यामध्ये तर देवदासी ट्रेडिशनमध्ये आले. परंतु मला शिक्षणाची एवढी ओढ होती, की मला कुठेतरी माझं शिक्षण थांबवायचं नव्हतं. घरातून तर तेवढा फायनान्शियली प्रॉब्लेम्स होताच. आणि या गोष्टीतून बाहेर यायचं तर शिक्षण बाहेर हा हां, बेस आहे. कुठेतरी देवीची शक्ती असेल किंवा ती बुद्धी असेल, की साक्षात सरस्वतीनेच माझ्या डोक्यामध्ये तो प्रकाश टाकला असेल, की मला शिक्षणाचीच वाट धरून पुढे काहीतरी मिळेल आणि मी काहीतरी सिद्ध करून दाखवेल. ती लहानपणापासूनची ओढ होती. त्याच्यामुळे मी ज्यावेळी मी शाळेत शिकत होते, त्यावेळेपासूनच मी मुलांना शिकवण्याचं काम सुरू केलं. अगदी शाळेत हो, हो. असल्यापासून मी 9वीला असल्यापासूनच मी मुलांचे ट्युशन्स घरात स्लममध्ये राहत होते. त्यामुळे तिथेच मी लहान मुलांना म्हणजे तुमचा शिकवायचं. जन्म वगैरे सगळा मुंबईतला हो, हो. मुंबईतलाच आहे. आणि त्याच्यानंतर मग जे काही मला थोडंफार मानधन भेटायचं ते मी माझ्या शिक्षणावर खर्च करून मी माझं शिक्षण पूर्ण केलं. पण असं तुम्हाला कधी हे नाही वाटलं की तुमच्या ह्या आशा असल्यामुळे आपल्या मुलाला तुमच्याकडे न पाठवायचे लोक, की त्यांना समजावं लागा की मी शिकू शकते, असं तुम्हाला प्रूव्ह करावं लागलं की हां. पाठवायचे लोक? हा खूप छान प्रश्न आहे. ॲक्चुअली हा हा प्रश्न मला म्हणजे लोकांना पण भेडसावत होता आणि लोकांना भीती पण वाटायची ॲक्चुअली. कारण मी देवदासी सिस्टममध्येच वाढले गेलेले. त्यामुळे लोकांना वेगळं वाटायचं थोडंफार. ही पूजा, अर्चा आणि हे सर्व आता पण गोष्टी एवढ्या लोकांनी हे नाही हां, केलं. नाही केलेलं आहे. पण कुठेतरी माझं शिक्षणाकडची ओढ किंवा मला जे शाळेमधून बक्षिसं मिळायची किंवा काही गोष्टी आणि माझं रिप्रेझेंटेशन ते खूप इम्पॉर्टंट होतं, की मी लोकांसमोर कसं वागते, की टाळ्या वाजून नाही किंवा लाऊडनेस नव्हता माझा तेवढा. त्याच्यामुळे कुठेतरी एक लोकांनी बोलण्यातला सॉफ्टनेस होता, तो सॉफ्टनेस पण लोकांना हां, हे त्यामुळे होतो. लोकं कुठेतरी अट्रॅक्ट होत गेली आणि माझं जे मी काही मी काही ते म्हणेल, की कार्य नसेल, पण माझ्या पोटापाण्यासाठी किंवा शिक्षणासाठी सुरू केलेला मी ते काहीतरी एक प्रोजेक्ट होता आणि त्यातून मग मी ही सुरुवात केली. संतोष ते श्रीदेवी हा प्रवास दिसतो तेवढा सोपा नव्हताच, खूपच डिफिकल्ट होता. तो प्रवास पण एकदा थोडक्यात आम्हाला सांगा. प्रवास म्हणजे तो तसाच होता, की लहानपणापासून मग शिक्षणाची ओढ होती, पण एका बाजूला हा माझा देवदासीचा किंवा तृतीयपंथीचा समाज मी स्वीकारलेला. त्या समाजात येत जात होते आणि घरची परिस्थिती पण खूपच म्हणजे हलाखीची होती. त्यामुळे फायनान्शियली आय वॉज नॉट दॅट मच स्टेबल टू सपोर्ट माय एज्युकेशन. पण मी काहीतरी करून ह्या सर्व गोष्टी करून माझं शिक्षण चालू ठेवलेलं होतं. एक वेळ अशी आली, की मला देवीबरोबर लग्न लावायचं होतं आणि ते मी लावलं लहानपणीच. हे काय असतं जरा सांगाल ॲक्चुअली का? ह्याला जोगवा म्हटला जातो, की जर मूल तुमचं थोडंफार काहीतरी वेगळं असेल, तर सीमा भागात किंवा साऊथमध्ये तुम्ही त्याला जोगवा लागवणं म्हणतात, की देवाला मूल सोडणं किंवा देवीबरोबर लग्न लावणं ह्या गोष्टी असतात. आता ही ट्रॅडिशन देवदासी पद्धतीमध्ये मोडली जाते. हो, त्या जोगवा मूव्हीमध्ये हो, पण असंच थोडं बरोबर आहे. आता ह्याच्यावर कायदे कानून भरपूर आलेले आहेत. सरकारने हे बॅन केलेलं आहे. तरी पण कुठेतरी रिमोट सरकारने विलेजेसमध्ये केलं तरी आपला समाज तेवढा ते हो, लगेच तेवढा लगेच accept नाही ॲक्सेप्ट करत. नाही करत आहे आणि कुठेतरी त्यांचे पण प्रश्न आहेतच, की त्यांना काही लोकांना म्हणजे बाहेर यायचं आहे, पण अजूनपर्यंत पण काही थोडंफार होणं गरजेचं आहे, असं मला वाटतं आहे. आणि त्याच्यानंतर मग मी मला ॲक्चुअली डॉक्टर बनायचं होतं, पण काही ते झालं नाही. मी सायन्स केलं 12वी पर्यंत, पण तोच प्रॉब्लेम व्हायचा, की स्कूलिंगमध्ये पण आय वॉज टॉप ॲट द मोस्ट. पण त्याच्यानंतर हॅरासमेंट, बुलिझम ह्या सगळ्या गोष्टी होत्या. त्यातूनच मला सावरून मला स्वतःला कसं तरी कंप्लीट करायचं होतं आणि 10वी चांगले मार्क्स पडले. सायन्सला मी ॲडमिशन घेतलं आणि तिथपर्यंत प्रवास माझा सुरू होता. पण पुन्हा फायनान्शियली कुठेतरी मला
अडचण आली आणि मी तो सायन्स तिथेच थांबवलं, म्हणजे तो प्रवास डॉक्टर बनायचा. आणि त्याच्यानंतर माझ्या खूप काही असे चांगले फ्रेंड्स होते, की त्यांनी सांगितलं, की "तू आर्ट्समध्ये खूप छान आहे. ज्यावेळी आर्ट्स विषय कुठलाही असेल तुझं मन खुलतं." मग मी डिझायनिंग फील्डशी संलग्न डिझायनिंग म्हणजे इंटिरियर इंटिरियर डिझायनिंग हो, इंटिरियर डिझायनिंग मी केलं आणि त्याच्यामध्ये पण तेच प्रॉब्लेम्स म्हणजे यायचे. तुम्ही पदवीधर पण आहात, ह्या समाजातल्या हां. पहिल्या पदवीधर आहात, तुम्ही इंटिरियर डिझायनिंग पण हो. केलंय. मग ह्याच्यात सगळे तुमच्या भावनिक ओढाताण पण खूप खूप झाले. खूप आणि झालेली. मेन म्हणजे ह्याच्यात सगळ्यात तुमचा फॅमिली सपोर्ट इम्पॉर्टंट असतो, आपण काहीही करताना. ओके. तो तुम्हाला होता का, की तिथे पण तुमचं असंच सहन आता ते म्हणायला गेलं तर ॲक्चुअली कसं आहे, की फायनान्शियली हलाखीची जी वेळ होती किंवा परिस्थिती होती, त्यामुळे मी सपोर्ट पण मागू शकत नव्हते आणि सपोर्ट नाही, असा हवाही होता. फायनान्शियल सपोर्ट नाही, ओके. पण एक आपल्याला अजून एक मेंटली एक लागतो म्हणजे फॅमिलीचा, तू हं, हं. कर, तुझ्यासोबत आहोत आम्ही. हे सगळं होतं, ते होतं का तुमच्यासोबत? थोड्या प्रमाणात होतं, थोड्या प्रमाणात नाही होतं. कारण हा ट्रान्सजेंडरचा हाच प्रॉब्लेम आहे, की घरचेच ॲक्सेप्ट करत समाजामुळे नाहीयेत. घरातल्यांचं त्याच्यामुळे थोडंसं हा प्रॉब्लेम होता आणि त्यावेळी समाज एवढा प्रगत पण नव्हता, की हे प्रॉब्लेम्स त्यांनी ॲक्सेप्ट करावे. त्याच्यामुळे मी माझ्या फॅमिलीला पण दोष देऊ नाही शकत. जे समाजाने निर्माण केलेलं आहे, ते त्यांनी ॲक्सेप्ट केलं आणि त्याप्रमाणे ते कधी सपोर्ट करत होते, कधी नव्हते करत. तर असा हा माझा प्रवास चालूच आहे आणि चालू होता. आता तुम्ही एवढं सगळं तुमच्याकडे क्वालिटीज आहेत, तुम्ही शिकलात, पदवीधर आहात, तुम्ही जॉब पण केले असतील. पण असं कुठे अनुभव आला, की तुमच्या अशा असण्यामुळे तुम्हाला नोकरीवर ठेवताना लोकांनी विचार केला किंवा संधी गेली, असं कधी झालंय का हो, तुमच्या? हो. भरपूर वेळा झाल्या. म्हणजे ज्यावेळी मी म्हणजे माझं शिकलेली लोकं पण अशी करतात. हो. ॲक्चुअली ज्यावेळी मी इंटिरियरचं माझं डिप्लोमा कंप्लीट केला आणि इंटर्नशिप आम्हाला करायची असते, त्यावेळी मला खूप प्रॉब्लेम्स आले. तर इंटर्नशिप करण्याची ज्यावेळी वेळ आली, त्यावेळी मी भरपूर आर्किटेक्ट फर्म्समध्ये अप्लाय केलं. पण त्यांना काही प्रॉब्लेम होता, मला काही माहिती नव्हतं. त्यांना कोणाला माझे केस लांब वाटायचे, तर माझं ड्रेसिंग काहीतरी वाटायचं. कोणाला माझा आवाज बारीक बहुतेक ती वाटायचा. कारणं असावी हे असं सगळं. मला तेच कळालं नाही. तर माझे सर्टिफिकेट्स आणि माझं टॅलेंट्स बघून त्यांनी मला ती संधी द्यावी होती असं मला वाटतं, पण ते नाही झालं. पण कुठेतरी एका ओळखीने मी लागले आणि तिथे मी स्वतःला सिद्ध करून दाखवलं. मी त्यावेळी रेल्वेच्या प्रोजेक्ट्समध्ये खूप कामं केली आणि VT स्टेशनवरती 16 नंबर, 17 नंबर, 18 नंबर प्लॅटफॉर्मची मी डिझायनिंगची कामं केली. अच्छा, आता ते आहे ते हो, ते प्लॅटफॉर्म आत्ता तुम्ही ते डिझाइन आहे. केले. म्हणजे माझ्या बॉस बरोबर. आय वॉज नॉट अ आर्किटेक्ट, पण एक त्यांच्याबरोबर मी असिस्टंट म्हणून हे डिझायनिंगची कामं केलेली आहेत. त्याच्यानंतर वेस्टर्न रेल्वे कॉन्फरन्स हॉल, सेंट्रल रेल्वेचा कॉन्फरन्स हॉल डिझाईनमध्ये माझं काम हात होता. त्याच्यानंतर पी.डी. मॅलो रोडचं लँडस्केपिंग असेल, सरांबरोबर ते काम केलेलं आहे. परत VT स्टेशनचं जे मॉडेल मेकिंग केलेलं, तिथे आम्हाला सेकंड का फर्स्ट प्राइज भेटलेलं लालू प्रसाद यादवकडून. तर ह्या सगळ्या गोष्टी मी तिथे एक सिद्ध संधी करून संधी आणि पाहिजे ते होती, ती पण मिळाली हो आणि आणि तुम्ही साध्य केलं. इंटर्नशिपच्या वेळेला मी सिद्ध करून दाखवलं. तर तेच मला वाटत होतं, की मला काहीतरी करायचं पण लोकं ॲक्सेप्ट नाही करत आहेत. आणि अशा प्रकारे मग स्वतः मी पुढे वाढत गेले आणि मग आता तुम्ही ह्या क्षेत्रात काम करताय इंटिरियरच्या की शिकवण्याचं? हो. नंतर तोच प्रॉब्लेम आला, की तुलाच माहितीच आहे, की हे असे फील्ड्स आहेत, की रिसेशनचा खूप प्रॉब्लेम्स असतो. प्रोजेक्ट नाही भेटत. त्याच्यामुळे मग मी कुठेतरी स्वतःचं सुरुवात करण्याचं इंडिपेंडेंटली स्टार्ट केलं. पण प्रश्न तोच यायचा, की लोकं पुढे अप्रोच व्हायची नाही आणि जरी मला कॉन्टॅक्ट्स भेटले, तरी लोकं काही नाही टाळाटाळ करून ते प्रोजेक्ट्स नाही म्हणायचे. मग त्याच्यामुळे मला कुठेतरी गप्प बसायचं नव्हतं. जो किडा माझ्यामध्ये वळवळायचा तो नेहमीच असायचा. मग मी स्वतःला दुसऱ्या गोष्टींमध्ये म्हणजे शिकण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये मेकअप आर्ट असेल. मी शिवाजी मंदिर आपलं आहे हां, दादरचं, हां. तिथे मेकअप आर्ट मी शिकलेले आहे. त्यामुळे मी मेकअप आर्टिस्ट झाले. त्याच्यानंतर मी फॅशन डिझायनिंगचा पण एक सर्टिफिकेट कोर्स केला. कारण मी गप्प बसायचं नव्हतं. ज्यावेळी मी आर्ट्स जॉइन केलं, तर म्हटलं ठीक आहे ना, ह्या पण गोष्टी खुल्या आहेत आणि मी काहीतरी करू शकेन आणि शिकण्याचं मी थांबवलं परत नाही. थांबलं असतं तर परत तुम्ही हो. त्याच्यात
हो, मागे आला हो, हो. असा म्हणजे आणि काहीतरी क्रिएटिव्हिटी राइट, चालू राइट, ठेवली. राइट. आणि त्याच्यामुळे ह्या सर्व गोष्टी करत गेली आणि फ्रीलान्सिंग जेवढं मला भेटत होतं, तेवढं मी काम करत गेले. मग ते इंटिरियर असो, मेकअप आर्ट असो किंवा फॅशनचं असो. त्याच्यामुळे मग बॉलिवूड्स आणि ह्या सगळ्या गोष्टीशी मी कनेक्ट होत हे गेले. सगळं शिक्षण घेताना कुठे हां, हां. ह्या कुठे, गोष्टीमुळे कुठे. कुठे हां, स्टॉप हां. लागला का म्हणजे ह्या अशा असल्यामुळे कुठे प्रॉब्लेम आला का शिकताना किंवा आता असं जी बॉलिवूड लाईन आहे किंवा फिल्म लाईन आहे, तिथे ह्या असो गोष्टीला नसेल थोडंफार एक्सेप्टन्स आहे. बरोबर त्याच्यामुळे कुठेतरी मी तिथे ओढले गेले किंवा त्या गोष्टीकडे अट्रॅक्ट होत गेले आणि तिथे मी काहीतरी करत गेले कामं, असं कुठेतरी म्हणता येईल. आणि त्याच्यानंतर जेव्हा सोशल वर्कचा मी काम हे करतच होते, पण ज्यावेळी मी ह्युमन राईट्सच्या लोकांशी म्हणजे जॉईन झाले, त्यावेळी तिथल्या लोकांनी मला खूप म्हणजे असं सांगितलं, की "यू आर अ व्हेरी गुड स्पीकर अँड यू हॅव अ गुड टॅलेंट. व्हाय डोंट यू स्टार्ट युअर एज्युकेशन अगेन, ॲट लीस्ट फॉर युअर सोशल वर्क अँड फॉर युअर कम्युनिटी." तर मग त्यावेळी मग मी पुन्हा विचार केला, की शिक्षणाची तर आवड होतीच, पण मला ॲडमिशन घ्यायचं होतं. तर म्हटलं आता काय करू? कॉलेजमध्ये तर जाऊ शकत नाही, कारण त्यावेळी माझं काम चालू होतं, वय पण होतं फायनान्शियल आणि फायनान्शियल कंडिशन पण होत्या आणि भरपूर गोष्टी होत्या. पण कुठेतरी एक बोलतात ना, की काहीतरी मनामध्ये असतं, नवीन शिकण्याची उमेद असते. त्याच्यामुळे मग मी युनिव्हर्सिटीमध्ये गेले आणि मग तिथे फॉर्म बघितला. तर तिथे मेल, फिमेल आणि ट्रान्सजेंडर्स होतं. आणि त्यावेळी 2014ला सुप्रीम कोर्टाने आम्हाला एक नवीन जेंडर म्हणून आम्हाला रिकग्निशन दिलेलं आणि त्याच्यावेळी मी विचार करत होते, की टिक कुठे करू? मेल, फिमेल ऑर ट्रान्सजेंडर. आणि मी त्यावेळीच मनात विचार आला माझा, की मी कशाची चोरी तर नाही करत आहे ना. मी जे आहे ते मी स्वतः एक्सेप्ट किती करेन. छोट्या छोट्या गोष्टीसाठी पण एवढा खूप, विचार खूप. करावा आणि मी म्हटलं आता बस झालं. मी स्वतः एक्सेप्ट मला जोपर्यंत करत नाही तोपर्यंत हा तोपर्यंत समाज समाज करत करणार नाही. त्याला. आणि मी टिक मार्क केलं ट्रान्सजेंडरवरती. आणि मला पुढे ॲक्चुअली त्या सगळ्या न्यूज झाल्या आणि 2 वर्षांनी कळालं, ज्यावेळी मी एस-वायला होते, त्यावेळी पण मी काम करतो आणि हे माझं म्हणजे सगळं तुम्ही करस्पॉन्डन्स काम काम चालू. करता हो, करताच हो, तुम्ही हो. सगळं शिकत होता. करस्पॉन्डन्स माझं शिक्षण चालू होतं. त्यावेळी असेच न्यूज चॅनल्सवाले आले माझ्याकडे आणि म्हणाले, की "वी वॉन्ट ॲन इंटरव्ह्यू." म्हटलं, "मी काय एवढं काम केलंय असं?" तर म्हणाले, "नाही, आम्ही रिसर्च केला आहे, की यू आर द फर्स्ट ट्रान्सजेंडर ऑफिशियली इन द मुंबई युनिव्हर्सिटी हू इज स्टडिंग सायकॉलॉजी अँड सोशिओलॉजी." तर त्यावेळी मला कुठेतरी अभिमान पण वाटला आणि कुठेतरी खेद पण वाटला, की अरे 2014ला आमच्या कम्युनिटीमधल्या आत्ताशी पहिली मी. पहिली झाली म्हणजे आहे. आमचा समाज किती लांब आहे. म्हणजे तेच 14 म्हणजे मध्ये खूप हां, विचार म्हणजे करायची गोष्ट. कुठेतरी वाटलं, की खरंच आपला समाज खूप पाठी खूप आहे पाठी. आणि म्हणजे प्रत्येक नॉर्मल गोष्टीमध्ये पाठी आहे. म्हणजे शिक्षण असू द्या, हेल्थ सेक्टर असू द्या किंवा जॉबच्या गोष्टीमध्ये असू द्या, खूप लांब आणि आहे. ह्याचा बेसिक आहे तो एज्युकेशन. एज्युकेशन आहे. त्याच्यामुळे मग मी निर्णय घेतला, की नाही, जसं-जसं मी माझं काही काम असेल ते काम करता-करता मी माझं जीवन मी सोशल वर्कसाठी मी काहीतरी करत राहीन. आणि काम करता-करता मी म्हटलं, की खरंच माझ्या समाजाला गरज आहे आणि कुठेतरी म्हणजे मी तुम्ही आता असं काय करता का म्हणजे आता तुम्ही पहिलेच आता तुम्ही अजून असं काही केले का तुमच्या समाजाला समजवण्यासाठी किंवा शिक्षणासाठी असं काही अजून हो, करताय? हो. कारण मी गरज आहे हां, त्याची. गरज आहे. मी अजूनपर्यंत पण कोणत्याही कार्यक्रमामध्ये गेले किंवा कुठेही मी माझ्या ट्रान्सिस्टरला आणि भेटले. फरक बदल दिसतोय हो, का दिसतो म्हणजे आहे. भरपूर ट्रान्सिस्टर मला अप्रोच करतात, की "अक्का किंवा दीदी, हमें भी कुछ थोडा आगे करना है." व्हॉटएव्हर. आणि मी त्यांना म्हणते, की तुम्ही शिक्षण म्हणजे फक्त शिक्षणच घेऊ नका, तर तुम्ही व्होकेशनल पण शिक्षण घेऊन तुम्ही पुढे जाऊ शकता. वेदर इट इज अ ब्युटी पार्लर, मेकअप आर्ट्स कोर्स आहे, फॅशन डिझायनिंग आहे, हॉटेलमध्ये असेल, ते आणि पण तुम्ही पुढे करशा. कोणी येईल का ह्या गोष्टीकडे आपण त्याला कसं हां. आणू ह्याच्याकडे जास्त लक्ष हो. दिलं पाहिजे. आणि जसं जेवढं माझ्याने होतं, 1 असू दे, 2 असू दे, मी नंबर्सवर विश्वास नाही ठेवत. जसं मला कोणी कधी भेटली माझी ट्रान्सिस्टर, मी तिला सांगण्याचा प्रयत्न करते आणि असं मला वाटतं, की थेंबे थेंबे तळे साचे. तुम्ही वंचित मुलांना पण शिकवतात. हो. त्याच्यापैकी असं कोणी आहे का जे खूप टॉप लेवलला गेलंय किंवा जे तुमच्याकडे परत आलंय असं की तुमच्यामुळे मी असं पोहोचले असं कोणी हां. आहे का? ही गोष्ट खूप छान आहे. ॲक्चुअली मी लहानपणापासूनच शिकवत होते. शिकवत आहे. कारण ती माझ्याकडे आय डोंट नो एक
दैवी एक कला आहे की काय माहित नाही. मी एकदा बोलायला लागले किंवा एकदा माझ्या समोर पेन्सिल फळा आला की आय जस्ट गो ऑन दॅट्स इट. आणि एक्सप्लेनेशन करण्याची मला खूप पहिल्यापासून म्हणजे आवड आहे आणि तीच कुठेतरी संधी मला आम्हाला भेटली. बोलता बोलता पण जाणवते तुमचा हां. स्वभाव किती म्हणजे एक बोलण्यात पण एक खूप नाजूकता आहे समजून आणि घ्यायला. कुठेतरी ती संधी मिळाली मला ॲक्च्युली सोशल वर्कर्समुळेच. ज्यावेळी मी पहिली तृतीयपंथी झाले ग्रॅज्युएट, त्यावेळीच मला एका सोशल अच्छा, सरकारने थोडी दखल घेतली का तुमची की तुम्ही नाही, पहिली अजिबात नाही घेतली. ॲक्चुअली मी सांगू का, मला मार्क्स कमी पडले किंवा काहीही असू दे, पण माझी एक इच्छा होती, की मी ते गाऊन घालून आणि ते कॅप घेऊन एखादं म्हणजे काहीतरी असं करावं. पण ते नाही आपल्या सिस्टममध्ये, आय डोंट नो. पण ॲटलीस्ट मला तेवढी तरी संधी मिळायला पाहिजे होती, असं माझी खूप इच्छा होती ती. कारण एवढ्या स्ट्रगलमधून ज्यावेळी माणसाला वाटतं, की वाटतं खरंच कुठेतरी आमचा समाज पण कुठेतरी असं वाटलं. पण नाही झालं ते पण युनिव्हर्सिटीमध्ये. ॲटलीस्ट त्याच्यासाठी काहीतरी पर्सेंटेज वगैरे पाहिजे होते. ती एक इच्छा राहून गेली. पण मी थांबले नाही. मग नंतर मला खूप काही असे सोशल वर्कर्सनी सांगितलं, की अ, तुम्ही रेडी आहात का टीचिंगसाठी? तर मी एकाही क्षणाचा विचार नाही केला. कारण फिनान्शियली तर आहेच, म्हणजे स्टॅबिलिटी तर नव्हतीच आणि राहण्याचा पण भरपूर प्रॉब्लेम्स होता. कारण तेवढं फॅमिली एक्सेप्टन्स असेल किंवा जागेचा प्रॉब्लेम असेल. आणि मी ती अपॉर्च्युनिटी घेतली आणि ती पण एक नवीन संधी झाली, की आय एम अ फर्स्ट ट्रान्सजेंडर टीचर ऑफिशियली इन द मुंबई. ती पण एक गोष्ट झाली. कारण फर्स्ट मी होणं हे खूपच प्राऊड असतं प्राउड वाट खरं पण ते मला माहिती नव्हतं. नंतर हे कळत गेलं, की आय एम अ फर्स्ट वन. कारण मला वाटायचं, की असेल कोणीतरी. आता आपण विचार नाही करत. आपण फक्त काय, की ब्रेड आणि बटरसाठी धावत असतो. तर मी ॲक्चुअली ते जॉइन केलं ब्रेड आणि बटरसाठी आणि अक्षरशः मी ऑफिशियली एका शाळेमध्ये आर्ट टीचर म्हणून शिकवत होते. तर त्याच्याबरोबरच मी बाकीचे विषय पण असतील, ई-व्ही-एस असू दे आणि ह्या गोष्टी मी शिकवत होते. कॉम्प्युटर्स असू दे, लहान मुलांना 1st to 4thमध्ये शिकवत होते आणि 1 वर्ष पूर्ण केलं. पण कुठेतरी तोच लोकांची मानसिकता असते, हम्म. की कुठेतरी कळतं आणि काहीतरी होतं. तीच गोष्ट घडली आणि मला रिझाइन द्यावं लागलं. आता मी ते डीपली जात नाहीये, पण तुम्ही समजून जावा, की हो, ही हो. लोकांची मानसिकता आहे का लोकांचे विचार आहेत काय माहिती नाही. आणि पण कुठेतरी देव माझ्या पाठीशी असेल किंवा माझं चांगलं कर्म असेल. मला दुसऱ्या महिन्यातच एका एन-जी-ओमध्ये 10वीच्या मुलांना शिकवण्याची संधी मिळाली आणि मी ती पूर्ण केली. 10वीची माझी मुलं आता 78-80% ने पास झाली आणि ह्याच्यापूर्वी पण मी ज्यावेळी शिकवत होते, त्यावेळी पण माझी मुलं आज कोणी मेकॅनिकल इंजिनियर आहे, कोणी फॅशन डिझायनर आहे, कोणी कॉम्प्युटर इंजिनियर आहे, कोणी टीचर बनलेलं तर आहे. फोन येतात त्यांचे मला FBवरतून, की "दीदी तुम्ही आम्हाला शिकवत होता त्यावेळी आणि आम्ही आज इथे आहोत." तर मग ऐकून खूप छान वाटतं. आजकाल सगळे आरक्षणासाठी भांडतायत, हक्कासाठी भांडतायत. मग असं वाटतंय का की कुठे सरकार ह्या समाजाकडे दुर्लक्ष करते किंवा अजून तुम्हाला खूप सारं गरज आहे खरंच तर ह्या खूप मागे पडलाय हा समाज. तो एक घटकच आहे आपल्या सगळ्या ह्याचा. खरंच लोकांनी ते ॲक्सेप्ट केलं पाहिजे खरं तर. पण सरकारने जर अजून ह्याच्यात थोडं बदल केलेच म्हणजे काही सुख म्हणतात सुविधा तरी असं वाटतंय का की अजून दिल्या पाहिजे? नक्कीच आणि आता कुठेतरी पावलं उचलतातच आहेत आणि मला आनंद होतोय, की आत्ताच आमचं ट्रान्सजेंडर वेलफेअर बोर्ड पण झालेलं आहे महाराष्ट्राचं आणि नक्कीच सरकार आम्हाला कुठेतरी आता म्हणजे योग्य रीतीने बघतंय आणि पावलं उचलतात आहेत आणि मला सांगायला खूप आनंद होतो, की आपल्या राष्ट्रवादीच्या माननीय सुप्रियाताई सुळे यांनी आमची दखल घेतलेली आहे आणि त्यांनी स्वतः पक्षामध्ये LGBTQ सेल हा चालू केलेला आहे प्रथमच या देशामध्ये. तर ही खूप मोठी गोष्ट आहे राजकारणामधली आणि सुप्रियाताई मॅडम ह्या खूप म्हणजे आम्हाला म्हणजे आमचे प्रश्न त्यांना आम्ही ज्यावेळी बोललो, ऐकवले त्यावेळी त्यांना खूपच ते लागले आणि त्यांनी खूप ही पटापट पावले उचलली ह्याचा मला खूप आनंद होतोय आणि त्यांच्याबरोबर मला जर मी काम करण्याची आता संधी भेटत तुम्ही आहे. आताच हो, त्यांच्यासोबत हां, जॉईन आता मी झालाय. जॉइन झालेले आहे आणि खरोखर मला जर संधी जर मिळत गेली तर काय मला असतील खूपच तुमची या समाजाबद्दल उद्दिष्टे किंवा समाजाबद्दल उद्दिष्ट मला हेच आहे, की समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणायचं आहे.
दुसरी गोष्ट आहे की घरांचे प्रश्न आहेत. त्याच्यानंतर नोकरी धंदा किंवा जे काही शिक्षणाचे आहेत गोष्टी. त्याच्यानंतर हेल्थ हा एक एवढा प्रॉब्लेम आहे की ट्रान्सजेंडर्सला अजूनही ट्रीटमेंट भेटत नाही. काही ठिकाणी तर काही ठिकाणी, मी सर्वच मेडिकल फील्डला नावं नाही ठेवत आहे, पण डॉक्टर्स लोकांना माहिती नसतं असं की पण होतं हो आपल्याकडे. हो होतं की कसं ट्रीटमेंट करावं किंवा कसं ट्रीट करावं हे माहिती नसतं. तर मागे मी सायन मेडिकल कॉलेजमध्ये पण मी MBBSच्या मुलांबरोबर संवाद साधताना हेच म्हटलेलं की ट्रान्सजेंडरचे जे फिजिकल्स, इमोशनल किंवा मेंटली जे प्रॉब्लेम्स आहेत, द मेडिकल स्टुडंट शुड नो फ्रॉम देअर स्टडीज. तर कुठेतरी मला वाटतं जर त्याची जरी सुरुवात झाली तर आमचे प्रॉब्लेम त्यांना कळतील आणि ज्यावेळी ते डॉक्टर्स बनतील त्यावेळी त्यांना कळेल की हो, ट्रान्सजेंडर्सला हे प्रॉब्लेम्स आहेत आणि ह्यांना आपण असं या असं ट्रीट. समाजातील लोकांनी पण डॉक्टर बनण्याची गरज आहे खरं नक्की, तर. नक्की. खूप, खूप. आणि मला वाटतं गुवाहाटीमध्ये आता एक डॉक्टर झालेली आहे आणि ती काम पण करते आहे. तामिळनाडूमध्ये पण नर्सेस झालेल्या आहेत आणि दोघी-तिघी पण डॉक्टर्स म्हणजे शिकत आहेत असं मी न्यूजमध्ये ऐकलेलं आहे. पण अजूनपर्यंत सगळीकडे हे इट शुड बी इन अ लार्ज क्वांटिटी. नंबर्स वाढले पाहिजे आणि कुठेतरी मेन प्रवाहामध्ये येऊन एक नॉर्मल जगणं बस हेच पाहिजेल असतं. बाकी काय असतं? जगणंच इम्पॉर्टंट आहे, जे खुलं खुल्ला. जगणं. आता आत्ताच तुमचा वाढदिवस तुम्ही एका वेगळ्या मुलांसोबत केलात. वेगळा तो कसा अनुभव होता? म्हणजे थोडासा वेगळा, म्हणजे तुम्हाला सोशल ह्याची आवड आहेच तसं. ॲक्च्युली मला वाटलं की मला ही पहिल्यापासूनच माझ्या गुरूंनी किंवा माझ्या टीचर्सनी मला ही शिकवण दिलेली आहे की स्वतःकडचं दिलं तर आपल्याला ते जास्त भेटतं. आणि मी स्वतः शिक्षण क्षेत्रामध्ये आहे किंवा आर्ट फील्डशी रिलेटेड आहे. आय एम अ भरतनाट्यम क्लासिकल लर्नर ऑल्सो. हा. आणि मी ॲक्टिंग पण करते भरपूर ऑलराऊंडर छोट्या-छोट्या आहात तुम्ही सगळ्या गोष्टी. शॉर्ट मूव्हीजमध्ये वगैरे पण ॲक्टिंग माझी चालू असते आणि आय लव्ह क्लासिकल डान्स. त्याच्यामुळे राधाकृष्णन मॅमकडे मी धडे घेते आणि त्याच्यामुळे की स्वतःकडे ज्या गोष्टी आहेत तर स्वतःकडचं ज्ञान जर आपण दिलं तर आपल्याला आणखीन ते काय बोलतात वृद्धिंगत होत जातं किंवा वाढत जातं. त्याप्रमाणे मग मी असं वाटलं की लहान मुलांना काहीतरी गिफ्ट्स देऊन आणि ह्या ज्या माझी जेवढी कॅपॅसिटी आहे त्याप्रमाणे मी इथे येऊन आईची सेवा पण केली आणि त्याबरोबर लहान मुलांबरोबर माझा वाढदिवस साजरा केला. सरकार बदलतंय, सगळं बदलतंय, पण मेन आहे तो समाजाचा दृष्टिकोन. बरोबर. तर आज आमच्या पेजच्या वतीने तुम्ही लोकांना काय आवाहन करता की त्यांचा दृष्टिकोन बदलण्यासाठी? आम्ही पण माणूसच आहोत, जो आम्हाला जगायचा अधिकार आहे, जो कसं लोकांनी वागायचं, त्यासाठी तुम्ही एक आवाहन करा आज पेजच्या वतीने. ॲक्च्युली मी स्वतः सायकोलॉजी शिकलेली आहे आणि सोशिओलॉजी पण शिकलेली आहे. त्यामुळे दोघांची सांगड मला माहिती आहे. तर प्रॉब्लेम कुठे उद्भवतो की माणसाची ती सायकोलॉजीच आहे किंवा मनाचा तो अभ्यासच आहे की वेगळी काही गोष्ट बघितली तर माणसाला कुतूहल निर्माण होतं किंवा माणूस त्या गोष्टीकडे किंवा त्या माणसाकडे एका वेगळ्या नजरेने बघतो. वेदर इट इज अ हँडिकॅप, वेदर इट इज व्हॉटएव्हर, म्हणजे काही एक गोष्ट वेगळं असेल. त्याचमध्ये आम्ही मोडतो की ट्रान्सजेंडर थोडेफार वेगळे दिसतात. आता ह्यामध्ये पण मला सायकोलॉजिकली हेच म्हणायचं आहे म्हणजे की समोरचा बोलण्यापेक्षा त्याच्या नजरा पण बरोबर. बोचतात. खूप नजरा एवढ्या बोचतात की तुम्ही ट्रॅव्हलिंग करा, ट्रेनमध्ये आम्हाला जागा नाहीये, बसेसमध्ये जागा नाहीये, सगळ्यांना आरक्षण आहे पण आम्हाला आरक्षण नाहीये अजून. त्यामुळे ट्रान्सजेंडर कुठेतरी घाबरतात, कुठेतरी बाहेर येण्यासाठी घाबरतात, तेवढी डेअरिंग करत नाही. कारण त्यांना जर सुविधा तुम्ही जर दिलात तर खरोखरच ते येतील आणि स्वतःचं काहीतरी करून दाखवतील, असं माझं म्हणणं आहे. आणि दुसरी गोष्ट असं आहे की हाताची पाची बोटं सारखी नसतात. ज्याप्रमाणे स्त्रियांमध्ये पण कोणी उंच आहे, कोणी लहान आहे, कोणी काळी आहे, कोणी गोरी आहे, तसंच आमच्या समाजामध्ये पण आहे. प्रत्येक ट्रान्सजेंडरला चांगला चेहरा आणि चांगला आवाज कारण लोकांची दृष्टी हीच असते की ती तृतीयपंथी म्हटलं की एखादं चांगली बाई दिसावी किंवा एखादी असं दिसावी असं म्हणत असतं, पण तसं नसतं. Because there is some difference between physical and all the things aspects. So you should know की जे बाह्यरूप आहे त्याच्यापेक्षा तुम्ही अंतर्मन बघा
की तुम्ही फक्त बाह्यरूप बघू नका, की त्याचा आवाज तसा आहे किंवा तो ते काम करतो. ती त्याच्यावर नामुष्की येते, ती घरच्यांमुळे किंवा समाजामुळेच येतं. आणि आजकाल कुठे हा तुमचाच सपोर्ट पाहिजेल आहे, तुमचंच प्रेम पाहिजेल आहे, की तुम्ही आम्हाला कुठेतरी मेन प्रवाहामध्ये न्या आणि काही ठिकाणी प्लॅटफॉर्म द्या. गैरसमज पण आहेत गैरसमज लोकांचे. आहे. परंतु त्या गोष्टी ह्या त्यांना करणे भाग पडतं. कारण शेवटी प्रश्न असतो पोटापाण्याचा आणि छप्पर जे डोक्यावर ते नसतं. त्याच्यामुळे ते काही गोष्टी त्यांना मजबुरीने कराव्या लागतात किंवा काही असेल. पण जर खरंच जर त्यांना जर योग्य संधी, योग्य दिशा आणि यू कॅन से समाजातील समाजामध्ये जर त्यांना लोकांकडनं ते एक स्थान असतं, मिळालं, बोलण्याचं लोकांचं त्यांना जर एथिक्स तुम्ही जर समजावून सांगितले, जर तुम्ही त्यांच्याशी मिसळलात, त्यांच्या जर भावना तुम्ही समजून घेतला, तर ऑटोमॅटिकली ते प्रॉब्लेम स्वतःहून सांगतील आणि तुमच्यामध्ये येतील असं मला वाटतं. खरंच तुमचा हा एवढा सगळा डिफिकल्ट प्रवास तुम्ही आमच्यासमोर मांडलात. आम्ही जास्तीत जास्त तो लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तुम्हाला अजून काय सांगायचं असेल, लोकांना आवाहन करायचं तुम्ही करू शकता. पण खरंच तुमचं मनापासून धन्यवाद. आम्हाला वेळ दिलात आणि हे तुमचं आणि तुमच्या भावी आयुष्यासाठी आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा. पहिल्या प्रथम मी तुमचे मालवणी स्वॅगचे पेजचे धन्यवाद मानेन, की तुम्ही हे प्रश्न तुम्ही स्वतःहून काय म्हणताल की गृहीत धरले आणि त्याच्यावर विचार केला आणि आमचे प्रश्न तुम्ही समाजापुढे मांडत आहात. खूप खूप धन्यवाद. आणि बस हेच सांगेन की तुम्ही प्रेम द्या. आम्ही हो. प्रेमाचे भुकेलेलो हो, नक्की, आहोत आणि नक्कीच. नक्कीच आम्हाला नक्कीच. काहीतरी करून दाखवायची इच्छा आहे. त्यामुळे खूप खूप धन्यवाद. थँक्यू.